ब्रेस्तारा पाली आणि नानेली गांवच्या सुमार 200 लोकांनी शेळ मेळावलेच्या लोकांक तेको दिवपाक रॅली काडिल्ली. वाळपयच्यान मेळावले IIT आंदोलनाक तेको दिवपाक रॅली काडिल्ली. RDX को ब्युरो रिपोर्ट. लाईन तोडू नका रे. आमका जाय साधारण कितनेशे लोक असतात? 100-200 लोक असतात. तुमच्या गावाचा पूर्ण पाठिंबा मिळालेला लोक पूर्ण पाठिंबा. आमका जाय